नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. मीरा भयंदर लाईव्हच्या लोकसभा एक्स्ट्रा इनिंग या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. 25 ठाणे लोकसभा क्षेत्राची प्रचार रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे. याचाच अंदाज घेण्यासाठी आज आपल्यासोबत एक्सपर्ट म्हणून मीराभयंदर काँग्रेस जिल्हाध्यक्ष आणि कामगार नेते अंकुश मालुसरे आपल्यासोबत आहेत. अंकुशजी नमस्कार. नमस्ते. सध्या वातावरणाची हवा काय म्हणते? वातावरणाची हवा म्हटलात तर युतीच्या विरोधात आणि आघाडीच्या बरोबर अशी शहरातली आणि ठाणे लोकसभा 25 ठाणे लोकसभा मतदारसंघाची हवा आहे. जनरली भाजपाने केलेले वादे, दिलेली आश्वासनं, ही कुठलंही आश्वासन किंवा कुठलेही वादे पूर्ण न केल्यामुळे आता पूर्ण देशातलीच हवा ही युतीच्या विरोधात आहे आणि आघाडीच्या बरोबर आहे. जसं आम्ही पाहिलं मीरा भयंदर मध्ये एवढ्या सभा होत आहेत, महाआघाडीची सभाच्या लोक सभेला लोक शेवटपर्यंत थांबतायत, पण महायुतीची लोक आहेत जी एका तासात निघून जात आहेत, हे आघाडीला कसं जमतंय, हे समीकरण कसं जमतंय? पहिलं तर जसं तुम्ही म्हटलात की युतीच्या सभेसाठी स्टार्टला लोक जमतात आणि नंतर निघून जातात, त्याचं कारणच असं आहे की यांनी आणलेली लोक जी आहेत हे वेगवेगळ्या प्रकारे जसं आमिष दाखवून किंवा वेगळी, मी आता नाव घेत नाही, परंतु पैसेसारखा ही करून रोजमदारीवर लोक आणले जातात. मग त्यांचा जो टायमिंग असतो, मग तो टायमिंग संपला की ते लोक ॲटोमॅटिक त्यांना त्यांचं भाषणं बिषणं किंवा हे असे खोटे वादे ऐकण्यासाठी इंटरेस्ट नसतो. आणि राहिला प्रश्न आमचा की आमची लोक स्टार्ट टू एंड बसतात, त्याचं कारणच असं आहे की आम्ही आता जास्तीत जास्त संघटनेकडे लक्ष दिलेलं आहे. आमच्या समोर बसलेला हा कार्यकर्ता किंवा लोक हे काँग्रेसच्या विचाराशी जॉईन झालेले लोक आहेत, सेक्युलर विचारधाराला मानणारे आहेत, सर्व धर्माला मानणारे लोक आहेत, सर्व जाती धर्म असतील किंवा पंथ असतील, स्टेट असेल, त्याला बरोबर घेऊन जाणारे लोक असतात. त्यामुळे ती विचारधाराचे सिद्धांताबरोबर निष्ठेबरोबर जॉईन असतात. म्हणून ते शेवटपर्यंत, जोपर्यंत तुम्ही पाहिलात की आमचा कार्यकर्ता शेवटच्या क्षणापर्यंत उठत नाही, म्हणजे आम्ही आभार मानत नाही, त्यांना जा सांगत नाही, तोपर्यंत ते काय करतात, बसतात. हेच आमचं मुलं उत्क हे आहे, दुसरं काही नाही. बरं, पण संजीव नाईक ऐवजी आनंद परांजपे हे समीकरण वर्कआउट होणार आहे का यावेळी? 100% होईल, कारण संजीव नाईकांनीच ह्या सर्व सर्वसाधारण प्रचाराची धुरा सांभाळली आहे. संजीव नाईकांनी च्याऐवजी आनंद परांजपे हे जरी उमेदवार असले तर ते संजीव नाईक असतील किंवा सर्व काँग्रेस राष्ट्रवादीचे सर्व नेते मंडळी असतील, यांचा ज्या पद्धतीने आज आम्ही पाहितलं, तर तुम्ही 8 तारखेला आम्ही ज्यावेळेस फॉर्म भरला त्या फॉर्म भरत असताना 8-9 हजार लोक जमा झाली. सर्व नेते, मग ते संजीव नाईक असतील, दादा असतील, संदीप असतील, आमचे नेते मुझफ्फर हुसेन साहेब असतील, आव्हाड साहेब असतील, नजीमुल्लाजी असतील, किंवा सर्व नेते त्यामध्ये एकदम अशी जोराने कामाला लागलेले आहेत. त्यामुळं मला असं वाटत नाही, उलटं प्रकाश परांजपे संजीव नाईकांनी 5 वर्षामध्ये केलेले कामं ही लोकांना सांगतायत आणि ती सांगूनच पुढचं कसं होणार, कारण 5 वर्षामध्ये जो मध्ये गॅप 5 वर्षाचा आला की या जुमलेबाजीच्या खोट्या वाद्यावरती जे राजन विचारे निवडून आले ते 5 वर्षामध्ये माझ्या शहरातच काय, पण प्रत्येक महापालिकेमध्ये लोकांना कधी दिसलेच नाही आहेत. त्यामुळे असं मला वाटत नाही की संजीव नाईकच्या ऐवजी परांजपे साहेब आले म्हणून याचा काही परिणाम होऊ शकेल. म्हणून निश्चितपणे लोक संजीव नाईकांना ज्या पद्धतीने मान्य केलं लोकांनी ठाणे लोकसभाने, तशाच पद्धतीने परांजपे साहेबांना सुद्धा त्याहीपेक्षा जास्त पद्धतीने मान्य करतील असा मला विश्वास आहे. पण मीरा भयंदर मध्ये मुस्लिम पारंपरिक वोटर हा आघाडी सोबत आहे, पण मीरा भयंदर स्थित जैन आहेत, मारवाडी आहेत, गुजराती आहेत, हे आघाडीकडे कसे आकर्षित होतील असं तुम्हाला वाटतं? पहा, पूर्वी मी नेहमी लोकांना माझ्या याच्यामध्ये सांगतो की जैन, मारवाडी, गुजराती लोक जरी असतील तर ही जर लोकांनी एक असा खोटा प्रचार केलेला आहे की जैन म्हटलं की BJP, मारवाडी म्हटल्यानंतर BJP, गुजराती म्हटल्यानंतर BJP, जर तशी परिस्थिती असते तर गुजरातमधली परिस्थिती मी पाहित विधानसभेमध्ये की थोडक्यात काठावपात झालं आहे, मग त्या ठिकाणी त्या गुजरात्यांनी काँग्रेस विचारधाराला मतदान दिलं नाही का? तुम्ही आता राजस्थानची इलेक्शन झाली, मध्य प्रदेशची इलेक्शन झाली, त्या ठिकाणच्या गुजराती मारवाड्यांनी काँग्रेसला मतदान दिलं नाही, मग तेच सर्व पाहतात. त्याचा परिणाम जास्त मीरा भयंदर शहरावर, आमच्या शहरावरती गुजराती मारवाडी जे आहेत ते प्रत्यक्षात राजस्थानमधले, गुजरातमधले आहेत आणि त्यांना ते पूर्वीचे तर संघटन, आता हे तुम्ही 5-6 वर्ष सोडा, एकदम 5-6 वर्ष तर मी जास्त म्हणेन की 4 वर्ष सोडलात ना, तर हाच गुजराती मारवाडी जो पारंपरिक वोटर आहे हा मूळचा होता, काँग्रेसचा होता,
हे शहर मीरा भाईंदर शहर जे आहे हे कॉस्मोपॉलिटिकल शहर आहे, हे पूर्वीपासून काँग्रेस विचारधाराला मानणार आहे आणि ते फक्त थोडे दिवसासाठी. कारण कसं असतं, माननीय पंतप्रधान यांचे जुमले, त्यांचे खोटे वादे, आणि हा देश जो आहे तो इमोशनल देश आहे. हा इमोशनलमध्ये लगेचच्या लगेच काय जातो, इकडे तिकडे धर्माच्या नावावरती, जातीच्या नावावरती किंवा खोट्या आश्वासनावरती भूलतो. पण तो त्या गुजराती मारवाडी जैन लोकांना समजले, त्यामुळं तो आता काँग्रेसकडे संघटन. आम्ही आज पाहतोय की आदरणीय मुजफ्फरसाहेबांच्या नेतृत्वाखाली रोज शेकडो कार्यकर्त्यांना आज प्रवेश देतो आहोत, येत आहेत, ॲक्टिव्ह रोलमध्ये येत आहेत आणि ते त्याच्यामध्ये काँग्रेसचे पदं घेत आहेत. पूर्वी तर मी म्हणेल की आजची परिस्थिती अशी आहे, पूर्वी जैन समाज असेल, मारवाडी समाज असेल किंवा गुजराती समाज असेल, हा समाज प्रत्यक्षात अप्रत्यक्षात सपोर्ट द्यायचा. पण आज अशी परिस्थिती आहे ना की तो इन्व्हॉल्व्ह होतोय, तो पद घेतोय आणि तो काँग्रेससाठी काम करण्याची तयारी आहे. म्हणून आम्हाला विश्वास आहे की आम्ही संघटनेच्या माध्यमातून गुजराती, मारवाडी, जैन किंवा इतर उत्तर भारतीय समाजाला काँग्रेसबरोबर घेण्यास आम्ही आता सक्सेस ठरलो. आणि त्याची तुम्हाला पाहिलं की आम्ही गेले या 6 महिन्यामध्ये अनेक सभा घेतल्या, त्याची तुम्हाला प्रचिती मिळाली. म्हणून तुम्हीच विचारलात की आमचा जो सभेचा कार्यकर्ता किंवा स्टेजच्या समोर बसलेला पब्लिक आहे तो शेवटपर्यंत काय होत नाही, उठत नाही, तो मनापासून काँग्रेसला काय झालेला आहे, जॉईन झालेला आहे. पण हे तर झालं आता पक्षाचं, मी थेट तुमच्याकडे येते. तुम्ही पहिले राष्ट्रवादीमध्ये होतात आणि आता काँग्रेसमध्ये आहात, तर तुमचे नाईक कुटुंबियांसोबत संबंध कसे आहेत? संबंधच विचारला तर चांगलं, कारण राजकारण आणि मैत्री ही एक वेगळा पार्ट आहे. मी जरी नाईक कुटुंबियांशी होतो आणि आजही मी म्हणेल की माझे त्यांचे चांगले संबंध आहेत, कारण मैत्री हा प्रकार अतिशय वेगळा आहे. नाईक कुटुंबियांचं, मग ते गणेश नाईक साहेब असतील, संजीव नाईक साहेब असतील, त्यांची विचारधारा, त्यांची काम करण्याची पद्धत त्यावेळेस मला चांगली वाटली, त्यांच्याबरोबर मी काम केलं. आणि आता जरी मी मुजफ्फरसाहेबांच्या बरोबर असेल तर मुजफ्फरसाहेबांची काम करण्याची पद्धत, अतिशय विजन असलेला नेता आहे. आणि मला वाटतं की मी काँग्रेस राष्ट्रवादीमधून काँग्रेसमध्ये आलो तर विचारधारा एकच आहे. मी प्रॅक्टिकली म्हणजे मी जर या शहरामध्ये माझ्याकडे बघताना लोक हे मला सेक्युलर विचारधाराचा अंकुश मालुसरे म्हणून पाहतात, सर्व धर्म समभावाला मानणारा अंकुश मालुसरे म्हणून पाहतात, जात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन राजकारण करणारा, समाजसेवा करणारा म्हणून अंकुश मालुसरे पाहतात. म्हणून मला असं विचारधारा बदली झालेली नाही. आणि राहिला रिलेशनचा प्रश्न, तर रिलेशन हे चांगलेच आहेत. आणि मी स्वतः विचार करतो की या शहर जे आहे, या शहराचा विकास पाहिजे असेल. कारण मी तुम्हाला याच्यापूर्वी सांगितलं की हे शहर कॉस्मोपॉलिटिकल शहर असल्याकारणाने या शहरामध्ये एक वेळेस मुंबईसारख्या किंवा दुसऱ्या शहरामधून तुम्हाला एखादा स्टेटचा माणूस, एखादा राज्यातला माणूस आढळणार नाही, एखाद्या जाती धर्माचा माणूस आढळणार नाही. पण मीरा भाईंदर शहर असं एक शहर आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक जाती धर्माचा, पंथाचा आणि राज्याचा माणूस आढळेल. या शहराला म्हणून देवभूमी मानतात, कारण रोज हे शहर कोणत्या ना कोणत्या प्रकारचा सत्संगचा कार्यक्रम असेल, धार्मिक कार्यक्रम असेल, म्हणून या शहराला देवभूमी मानतात. मग मला असं अजिबात सुद्धा वाटत नाही की याचा परिणाम माझ्यावरती कुठला होतो. आणि मी मुळात सेक्युलर विचारधाराचा असल्याकारणाने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल, याच्यामध्ये मी सपतून जाईल असं मला वाटतं. पण जसं गेल्या महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे बरेच नगरसेवक पक्षश्रेष्ठी भाजपामध्ये गेले, याचा आघाडीला काय फरक पडणार आहे? मला असं वाटतं की आघाडीला याचा काही परिणाम होणार नाही. कारण ज्यावेळेस कार्यकर्ता तयार करत असताना आमची जी सर्वात महत्त्वाची, मग मी ती राष्ट्रवादी म्हणेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, की काही गोष्टीला आम्ही चूक कबूल करतो की ज्यावेळेस आम्ही ज्या लोकांना मोठं केलं, मग ते राष्ट्रवादीच्या माध्यमातून असेल किंवा काँग्रेसच्या माध्यमात असेल, त्यांना मोठं करत असताना त्यांच्यामध्ये काँग्रेसची विचारधारा टाकण्यामध्ये आम्ही कमी पडलो. म्हणून जिकडे गुलाल तिकडे चांबले असे करणारे कार्यकर्ते तयार झाले, हुजरेगिरी करणारे कार्यकर्ते तयार झाले. आणि मग त्या हुजरेगिरी करणाऱ्यांना पक्षाची निष्ठा, सिद्धांताची काय पडली आहे? म्हणून ते वेळ प्रसंगी जसं वातावरण असतं तसं आपले रंग बदलतात आणि त्याबद्दल गेले. पण त्यांच्याबरोबर ते गेले, त्यांच्याबरोबर आमचे जे कार्यकर्ते जे आहेत ते आजही तिथे आहेत. आणि आत्ता तर आम्ही नवीन फळी उभी केलेली आहे पूर्णतः. म्हणजे आपण, मी सांगायचं म्हटलं तर संघटनेचा जो डाचा आहे तो जिल्ह्यापासून ते खाली बूथपर्यंत वेळ प्रसंगी पेजपर्यंत आम्ही पोचलेलो आहोत. आणि त्यामुळं आम्ही त्याच्या कुठल्याही प्रकारचा आमच्यावर परिणाम होणार नाही असं मला वाटतं. जसं आता पूर्ण मीरा भाईंदरला माहिती आहे, नरेंद्र मेहता आणि गीता जैन यांच्यामध्ये संघर्ष सुरू आहे, तर या संघर्षाचा फायदा आघाडीला होणार आहे का? पहिली तर बात आहे की त्यांचा संघर्ष चालू आहे हे सगळ्याला, शहराला माहिती आहे.
त्याचा फायदा आघाडीला होणार की नाही होणार याचा येणारा काळ तुम्हाला सांगेलच, कारण लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा 2022 ची महानगरपालिका असेल याच्यामध्ये दिसेल. परंतु आम्ही त्यांचा हे का बोलतात त्यांची लढाईकडे आम्ही कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता आम्ही असा विचार करतो की आम्ही आमची संघटन किती स्ट्रॉंगली बांधू शकतो, आम्ही तळागाळापर्यंत कसं पोहोचू, लोकांच्या ज्या समस्या आहेत किंवा लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या कशा महापालिका असेल, प्रशासन असेल किंवा कुठले प्रश्न त्याच्या माध्यमातून कसं सोडू शकतो याच्याकडे आमचं जनरली लक्ष आहे. आणि राहिला प्रश्न त्यांचा, जसं आता तुम्ही पहिलं कालपर्यंत शिवसेना ही बीजेपीवर तुटून पडली होती, कालपर्यंत त्यांच्या मुखपत्रापासून मुखपत्राच्या माध्यमातून सांगत होते की नरेंद्र मोदी चौकीदार चोर आहे. आज तोच चोर जसं बोलताना की बीजेपीमध्ये राष्ट्रवादीचे अनेक नेते गेले तर कालपर्यंत असं बोलत होते की हे भ्रष्टाचारी आहे, त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले. पण जसे त्यांच्यामध्ये प्रवेश केला की बोलताना जे साव झाले सगळे, जे कालपर्यंत चोर होते भ्रष्ट होते ते साव झाले. तसंच आज आम्ही असा विचार करतो की त्यांचा दोघांच्या भांडणाचा काय परिणाम होईल. मग तसं तुम्ही त्या गीताजींचं फक्त नरेंद्र मेहतांचं उदाहरण देता, पण त्यांचे असलेले 61 नगरसेवकापैकी तुम्ही असं सांगाल की 42 नगरसेवक 42 नगरसेवक त्यांच्या आमदाराच्या विरोधात आहेत विविध गीताजीन. मग 42 ज्यावेळेस देतात त्यावेळेस मग निश्चितच असा की पूर्णच होईल. पण आम्ही असा विचार करतो त्यांचं त्यांच्यापाशी आहे, आम्ही आमची संघटन कशी मजबूत करता येईल, आम्हाला कसं लोकांपर्यंत आमची विचारधारा पोहोचवता येईल, या महापालिकेने किंवा या महाराष्ट्र सरकारने जे अपयशी काम केलेलं आहे केंद्र शासनाने के कसं लोकांपर्यंत पोहोचवता येईल आणि आमचे संघटन कशी मजबूत करता याच्याकडे आमचा जास्त करून भर असेल. पण एकीकडे भ्रष्टाचाराचा मोठा प्रोपगेंडा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नावासोबत जोडलेला आहे, तर याचा फायदा किंवा याचा ट्रम्प कार्ड म्हणून महायुती वापर करेल का? आता तुम्हाला सांगतो की त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीने भ्रष्टाचार केला भ्रष्टाचार केला भ्रष्टाचार केला. मला एक आवर्जून सांगावं असं वाटतं, काँग्रेस राष्ट्रवादींनी भ्रष्टाचार केला मग जर ह्यांनी अनेक लोकांच्या केसेस दाखल केले अनेक लोकांना, एखादा माणूस सांगा त्यांनी ह्यांनी युती सरकार असेल की केंद्र सरकार असेल की ह्यांनी या काँग्रेस राष्ट्रवादीच्या एखाद्या नेत्याला काय केलं आहे, ह्यांच्या जो सरकार आहे ह्यांच्या जो सत्ता आहे मग त्यांनी त्याच्या अरेस्ट एखाद्याला तर केली का? अजिबात केली नाही, कारण ह्यांनी निस्ता तो प्रोपगंडा केला आणि ते त्यांनी काय केलेलं आहे त्याकडे एखादाही त्यांना काय करता आलं नाही. उलटवरती काँग्रेसने काँग्रेस च्या ज्या लोकांनी समजा विविध आरोप त्यांच्यावर झाले आरोप झाले तर त्यांना उलट त्यांच्यावर कारवाई केली, मग ती पक्षीय कार्यवाही असेल किंवा कायदेशीर कारवाई असेल त्यांनी केली, पण यांच्या गळामध्ये कुठे कारवाई केली? ह्यांनी फक्त ह्यांना कळतं कसा झालेला आहे माहिती की हा जो बीजेपी सरकार जे आहे बोलतात ना भारत जलाव पार्टी, या बीजेपी सरकारने की फक्त फक्त लोकांचा हिंदुस्थानच्या लोकांचा इमोशनल पद्धतीने वापर करून वेगवेगळा प्रश्न करायचे. तुम्ही आता पाहिला असाल की आदरणीय पंतप्रधानजी सुद्धा आता जे जे भाषण करतात मग ते देशाच्या कुठल्या लेवलला असेल त्यामध्ये तुम्हाला विकासाचा मुद्दा कुठे दिसतोय का? यांनी 14 केलेले कुठले आश्वासनं दिसत आहेत का? अजिबात नाही. यांचं आता काय चाललं हिंदुस्थान पाकिस्तान काय चाललेलं आहे याच्यावरती भर आहे, राम मंदिरच्या वरती, म्हणजे यांना राम मंदिर सुद्धा कधी आठवण येते? इलेक्शनच्या काळामध्ये येते. मग त्याच्यामुळे मला असं वाटतं की या जरी तुम्ही असं सांगितलं की याच्या भ्रष्टाचाराच्या याच्या मुद्द्यावर ह्यांना काही नाही आणि हे जनतेला आम जनतेला समजलेलं आहे की हे फक्त आणि फक्त काय करतात आरोप करतात प्रत्यक्षात कुठलीही गोष्ट करत नाहीत हे त्यांना दिसून आलेलं आहे. हे सगळं एकंदरीत वातावरण बघता आता यंदा मीराभायंदर आघाडीमय होईल का? निश्चित. कालच मी तुम्हाला परत सांगतो की काल आम्ही पाहिलं की ज्यावेळेस आम्ही रॅलीच्या स्वरूपामध्ये आपण जसं सांगितलं की पर्टिक्युलर गुजराती मारवाडी जैन परिसर जो आहे या शहरातला जैन परिसर म्हणजे 60 feet 90 feet असेल की भायंदर वेस्टमध्ये आम्ही काल चालत राहिलो, तर एक बॉडी लँग्वेज जी बोलतात ना की आम्ही ज्यावेळेस रथावरून फिरत होतो भेटीगाठी करत होतो तर एक असती बॉडी लँग्वेज, जसं आपण बोलतो की आदरणीय पंतप्रधान मोदी जे असतील आमचे CM साहेब नरेंद्र देवेंद्र फडणवीस असतील किंवा इथले आमदार असतील ह्यांची बॉडी लँग्वेजच सांगते की हे खोटं बोलतात हे फेकत आहेत हे जुमलेबाज आहेत हे. तसं काल आम्हाला या शहरातल्या गुजराती मारवाडी असतील जैन समाजाची लोक असतील किंवा भाईंदर वेशची लोक असतील यांची बॉडी लँग्वेज सांगत होते, ह्यांची सांगत होते की आम्ही आता आघाडीबरोबर जाणार आहोत आणि आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे 100%. त्यामुळे आम्हाला अजिबात काळजी नाही की आम्ही 100% मीराभायंदर शहरातून येत्या इलेक्शनला
आनंद परांजपे साहेबांना 145 मधून तर लीडच देणार आहोत आणि उर्वरित जो आमच्याकडे 146 चा पार्ट आहे त्याच्यासुद्धा आम्ही काय करणार आहोत, लीड देणार आहोत. या पद्धतीने आम्ही चाललो आहे. आणि राहिला प्रश्न दुसरे की ठाण्यामधली परिस्थिती तुम्हाला माहिती आहे आणि न्यू मुंबईमधली देखील परिस्थिती माहिती आहे. मग या सगळ्या ठाणे लोकसभा विजयाचा कानमंत्र काय असणार आहे तुमचा? विजयाचा कानमंत्र बघा, आता शेवटी कानमंत्र सांगितला तर आपण चॅनलवरून सर्वांनाच दाखवत आहात की आम्ही जर बोललो, फक्त आम्ही एवढंच सांगेल की आम्ही काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल, ही दिल आमचा जो समजोता झालेला आहे तो एकदम मनापासून झालेला आहे. जसं युतीमध्ये पाहिलं तुम्ही की अजूनसुद्धा मनमिळवणी चालू आहे की अमुक ठिकाणी हे आमदार मनमिळवून झाली, ह्यांची युती झाली, मग त्यांची जी युती आहे ही वरवरची युती आहे आणि आमची जी युती आहे ती मनापासून आहे. आम्ही आता एवढंच लक्षात ठेवलं की आम्हाला संयुक्त आघाडीने दिलेल्या उमेदवाराला विजय करायचा आहे आणि त्यासाठी आमचा जो मेन बेस असेल तो आमचा संघटन असेल आणि संघटनच्या जोरावरच आम्ही त्यांना विजयाकडे घेऊन जाणार आहोत किंवा विजय करणार आहोत. धन्यवाद सर. धन्यवाद. आपण पाहिलं आपल्यासोबत होते अंकुश मालुसरे. आता आघाडीचा विजय होतोय का युतीचा विजय होतोय हे तरी येत्या काळातच समजेल. बाकी अपडेटसाठी कनेक्ट राहा मीरा भाईंदरला.